महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर पहिला आणि दुसरा मजला गांधी चौक सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कोकणात 6 विशेष ट्रेनचं नियोजन केलं असल्याचं भाजप आमदार आशिष शेलार यांनी सांगितलंय। पाहूयात। काही लोक घरबशा करून घरातला केवळ घोषणा करतायत, पण मुंबईतल्या चाकरमान्याला सुविधा उपलब्ध करण्याचं काम हे कर्तव्य म्हणून भारतीय जनता पार्टी करते। आणि म्हणून एक दोन नाही, विशेष कोकणासाठी चाकरमान्यांना रेल्वे स्पेशल ट्रेन 6 स्पेशल ट्रेन आम्ही सोडतो। एकंदरीत 6 स्पेशल ट्रेनचं नियोजन आम्ही केलंय, ज्यामध्ये मुंबई भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक, ज्याची बुकिंग ही पूर्ण झाली आहे, सन्माननीय पालकमंत्री मंगलप्रभा थोडाजी यांच्या माध्यमातून एक ट्रेन, आमचे नेते केंद्रीय मंत्री नारायणराव राणेजी, आमदार निलेश राणेजी यांच्या माध्यमातून 2 ट्रेन आणि 2 विशेष ट्रेनचे नियोजन, ज्या पद्धतीचा प्रतिसाद आणि आवश्यकता चाकरमान्यांची आहे त्यासाठी प्रदेश भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुद्धा केली आहे। आणि पहिल्या कोकण स्पेशल ट्रेनचा झेंडा दाखवून त्या कामाला सुरुवात माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते 15 तारखेला आम्ही करतो। आणि त्यामुळे आपल्या लक्षात येईल 2500 ते 3000 पर्यंतच्या डब्यांच्या आवश्यकतेनुसार असलेल्या या रेल्वेज जवळजवळ 15 ते 18,000 मुंबईकरातल्या चाकरमान्यांना केवळ ट्रेनने आम्ही गावापर्यंत। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।